ज्ञानाची शिदोरी चालणारी जात आहे आमची ज्ञानाची झोपले का आता तर लाडक्या बी झाल्या बाप्पा थोडं वंदन गीतानंतर गरम गाण्याचा प्रयत्न करतो एक एक बात परत बच्चो किती किती आले आले का 1500 रुपये आणि काय केलं 1500 रुपयाचं मला तर वाटते तुम्ही लाडक्यानेच घोड केला की काय इलेक्शन ले मामा मला माहिती आहे इथं बसलेली प्रत्येक स्त्री ही स्वाभिमानी आणि बाबासाहेबाच्या रमाईच्या त्यागाला समजते म्हणून तुम्ही तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या काही आम्हाला बी आमचं बी भलं करा आम्ही बी तुमचे लाडकेच भाऊ आहो फुकट गाणं ऐकत नव्हता जो फुकट खायची तशी बी आम्हाला सवय लागली की ज्ञानाची शिदोरी चालणारी जात आहे आमची ज्ञानाची शिदोरी चालणारी जात आहे आमची मनुस्मृतीला फाडून जाळणारी जात बुद्धाच्या पावलावर चालतो जरी विजय पण पेशवाईला उभी फाळणारी जात आहे आमची त्या गाडी त्यावेळी 1818 मध्ये काय घडला माहित आहे का महाराजांचा सरदार म्हणजे सिद्धनाथ महार बाजीराव पेशवा दुसरा बाजीराव पेशव्याकडे जातो आणि विनंती करतो हे बाजीराव हे पेशवे आम्हाला पण स्वाभिमानाने जगता यावं म्हणून कारण त्यावेळेस या भारतावर आक्रमण केला होता इंग्रजांनी माहित आहे ना इतिहास बोलत जात जरा 1818 ला बाजीराव पेशव्याकडे कोण गेलाय सिद्धनाथ महाराजांचा सरदार हे पेशवे आम्हाला पण स्वाभिमानाने जगता यावं म्हणून आम्ही तुमच्यासाठी तुमच्याकडून लढण्यासाठी तयार आहोत परंतु पेशवा बाजीराव बल्लाळ काय म्हणतो अरे तुम्ही एवढे नीचा तुम्ही एवढे हलकटा तुम्ही एवढे किडे त्या नालीतले किडे आहात तुम्हाला आम्ही त्या सुईच्या टोका एवढा सुद्धा मान देत नाही एवढी तुमची लायकी नाही परंतु हे शब्द ज्या वेळेला सिद्धनागाच्या काळजाला हे शब्द टोचले तर तो सिद्धनाग पेटून उठला आणि संभाजी महाराजांच्या समाधीवर गेला आणि संभाजी महाराजांना म्हणाला हे संभाजी राजे तुमच्या खुनाचा बदला घेण्यासाठी हे 500 महार निघाले तेव्हा कुठे या 500 महारांनी 28,000 असं कापलं सालेने गल्ल्या कमी पडल्या असे पळाले एवढे ताकद कसे असतील खूंकार त्याचे वंशज हाव आम्ही परंतु सुधरत नाही ना कारण मनुवाद्याचे एवढे लाचार झालो आम्ही पाय चाटू एक आमदार नाही आमचा कुठे जाते मटणाच्या बोटीसाठी अरे मरा आई अरे एवढं त्याग केले बाबासाहेबांना बाबासाहेबापेक्षा मोठे समजतात काही दलाल भडवे स्वतःला एवढे त्याग केले बाबासाहेबांनी 4 लेकरं गमावले परंतु आम्ही शुद्ध बैमानी करतो परंतु आज ह्यो सूरज आतिश त्या पेशव्यांना 500 पेशव्यांना ओपन चॅलेंज करत आहे गाण्यातून अजूनही काही मनुवादी आमच्या याच्यात आहेतच अजूनही किती जातीवाद आहे जातच नाहीये परंतु सिद्धनाथ महार समाधीकडे गेला संभाजी महाराजांच्या काय म्हणाला हे संभाजी राजे तुमच्या खुनाचा बदला घेण्यासाठी हे 500 महार निघाले मग त्यावेळेस आमचा पाहून त्यांनी नजर अशी चुकावली हे गाणं फक्त 20 वर्षाचं पोरगा या प्रीतम अंकित याचं गाणं जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या
हे आपल्या मातीतला आपल्या शहरातला आहे म्हणून प्रीतम काय म्हणतो ठाकमा आमचा पाहून त्यांनी ठाकमा आमचा पाहून त्यांनी नजर अशी झुकावली त्यांनी नजर अशी चुकवली या करातीत महाराण या करातीत महाराण या करातीत महाराण आखी पेशवाई झुकवली महाराण आखी पेशवाई झुकवली करातीत महाराण आखी पेशवाई झुकवली महाराण पेशवाई झुकावले पेशवाई झुकावले आमचा पाहून त्यांनी नजर अशी झुकावली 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 आमचा पाहून त्यांनी नजर अशी झुकावली 31 डिसेंबरची ती रात्र होती क्या बात है सर सर एक मिनट सर पैसे बाद में देना पहले शेर पढ़ रहा हूँ ये नीला निशान दिखा है इसलिए आए क्योंकि अंधे रिवाज को यहाँ से दूर भगा देना सर ये नीले गमछे के लिए एक शायरी पढ़ रहा हूँ अंधे रिवाज को यहाँ से दूर भगा देना मेरी ख्वाहिश तमन्ना हर दिल में जगा देना मरते दम तक मैं बाबा साहब के मिशन के लिए लड़ूंगा राहुल मेरी कब्र पे सिर्फ नीला निशान लगा देना नजर अशी चुकवली या घरातीत महाराणा या घरातीत महाराणा आखी पेशवाई झुकावली महाराणा आखी पेशवाई झुकावली महाराणा आखी पेशवाई झुकावली महाराणा आखी पेशवाई झुकावली क्या बात है आ रहे हैं मौसम बन रहा है शुक्रिया बेटा हाँ संघर्ष क्या बात है संघर्ष गायकवाड हे पोरग माझा भाषा आहे याच्यासाठी जोरदार तडा होऊन जाऊ द्या एवढं गोड गाते हे आने वाला बहुत खुंकाने बोला संघर्ष आणि माझी मोठी बहीण संगीताताई गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहे मी माझ्या बहिणीकडून माझ्या भाच्याकडून हे करोड रुपये आहेत माझ्यासाठी माझ्या भाषासाठी माझ्या बहिणीसाठी जोरदार तडा होऊन जाऊ द्या जोरदार तड्यात एका कलाकाराला कदर केली बाळा नाही तसा दिसला तो सेम काय नाव आहे तुझं हाँ उतरना होगा जंगे मैदान में अब तलवार निकालनी होगी उतरना होगा जंगे मैदान में अब तलवार निकालनी होगी औकात भूल गए हैं कुत्ते उनको अब औकात दिखानी होगी भूल गए हमारी शांति को क्रांति की हमारी शांति को हमारी शांति समझने वालों अब बाबा साहब के घराने की ताकत दिखानी होगी
मारले पेशूला. कोणची नदी होती ती? कुठली नदी होती? भीमा नदी. खाली उतरावच लागते. झोपले का? थंडी लागते का तुम्हाला? थंडी लागते का? ए बाबासाहेबाच्या लेकरा, लड़कियों पे मरने से अच्छा है कि तू समता सैनिक दल में जाकर मर. समता सैनिक दल काकासाठी जोरदार ताळ्या होऊन जाऊ द्या. हे समता सैनिक दलात आहेत. अगर चाहते हो अपने समाज में परिवर्तन लाना तो क्या करना चाहिए भाई? बच्चों के वास्ते आने वाला कल जरूरी है. हमारे हाथों में सीतना का बल जरूरी है. अगर चाहते हो समाज में परिवर्तन लाना तो हर एक गांव में समता सैनिक दल जरूरी है. केवलाबाई उत्तम देवगडे यांचा नातू प्रवीण दादा आनवण साहेब यांच्या वतीनं. हा, अरे वा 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 वा, हे ज्याच्यासाठी घेतलेलं माझ्या काकाकडून, हा केवलबाईकडून. हा बरं बरं बरं, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. 500 रुपये दिले, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. मग कुठली नदी होती आई? कुठली नदी होती दादा? कुठली नदी होती? भीमा नदी. एका एकानं किती कापले? घरात तर मोठा आवाज निघते तुमचा, बोला ना आता काय झालं? किती कापले? 56 एकानं. किती कापले? 56. या रातीत महाराण. दोन्ही हात वरती करा, दोन्ही हात वरती करा, दोन्ही हात. अरे वाटलं पाहिजे या पुरुषांमध्ये सर्वात मोठी मानवंदना देण्यात येत आहे म्हणून चला टाळ्या वाजवा. एक रातीत महाराण, एक रातीत महाराण, आखी पेशवाई झुक. भीमा नदी कुठली नदी होती? भीमा नदी. बोलत जा पोरींनो, बोलत जा माया बहिणींनो, बोलत जा. कोणची नदी होती? हा चला एकदा जोरदार नारा द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. त्या मनोवाद्यांना बी माहित आहे की शिवाजी महाराजांना जिंदा ठेवण्यात फक्त आणि फक्त हा बुद्ध समाजच ठेवू शकतो. आमच्या लग्न कार्यात सुद्धा छत्रपती महापुरुषांचे नाव सुद्धा आमचं लग्न कार्य पार पडत नाही. एवढी ताकद बाबासाहेबांना आम्हाला दिली, परंतु आम्ही सुधरत नाही ना. किती दिवस आम्ही दुसऱ्याचे खिशे भरू? म्हणून आपल्या माणसाला मोठं केलं पाहिजे. किशोरदादा कांबळे बघा ना, तुमच्या एवढा मोठा कार्यक्रम ठेवणं काही साधी गोष्ट नाहीये दादा. एवढा मोठा कार्यक्रम ठेवणं साधी गोष्ट नाही, म्हणून आपल्या माणसाला मोठं केलं पाहिजे. आपण जोरदार तळ्या होऊन जाऊ द्या किशोरदादांसाठी. म्हणाला एका रातीत महाराण, एका रातीत महाराण, आखी पेशवाई झुकावली. कोणाच्या बापाने नहीं, आज भी गाता गाता मेला तरी हाँ, क्योंकि इस भारत का गृह मंत्री अमित शाह टकला साड़ा तड़ी बार बाबा साहब के बारे में बोलता है। आम्बेडकर आम्बेडकर इतना नाम अगर तुम भगवान का लेते तो तुम्हें स्वर्ग में प्राप्ति मिलती। बघा किती मोठं वक्त केलं त्यानं संसदेमध्ये। आम्बेडकर आम्बेडकर इतना नाम अगर तुम भगवान का लेते ना तो तुम्हें स्वर्ग में प्राप्ति मिलती। लेकिन इस मिशन के स्टेज से ये सूरज आतिश बोल रहा है अमित शाह को, ए टकले तड़ी पार अमित शाह, किसको दिखा रहा तू स्वर्ग नरक का ख्वाब?
अरे हमने 14 अक्टूबर 1956 में दीक्षा भूमि के रूप में स्वर्ग देखा है, तू क्या हमें स्वर्ग दिखा रहा? साला चुनाव के वक्त में आता है बछड़े जैसा। 1 करोड़ वायरल हुआ था, 100 मिलियन मेरा ये शेयर। चुनाव के वक्त में आता है बछड़े जैसा, और संसद में भोगता कुत्ता, टकला साला कुत्ते के जैसा। और अंबेडकर नाम से इतनी नफरत है अमित शाह तुझे, तो ये बाबा साहब के बेटे काट देंगे रप्पा रप्पा बकरे जैसा। और एक शेर मेरा ये भी बहुत वायरल हुआ था, क्योंकि नीलेश पन्ने इतिहास के पलट के देख ले, सुबह जो भी मिले याद हरदम रख ले, और जिस कुर्सी पे तू शान से बैठा है ना बेटा, वो मेरे बाबा साहब की देन है, तड़ी पार टक ले। कमी वेळात जास्त गीत झाले पाहिजे म्हणून भीमेच्या तिरी लढले ते शूर, भीमेच्या तिरी लढले ते शूर, इतिहासात अमर झाले ते वीर। तलवार काढून शिर ते काढून, तलवार काढून शिर हे काढून, धडी ही बाजूला रचवली। एका रात्रीत महाराणा, एका रात्रीत महाराणा, आखी पेशवाई झुकावली। आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी तुमच्या पुसद या ठिकाणी किशोरदादा कांबळे यांनी फार सुंदरसं असं आयोजन केलेलं आहे, परंतु माझे बाबासाहेब आंबेडकर न चुकता 1 जानेवारीला त्या शूरवीरांना मानवंदनासाठी जात होते, म्हणून अभिवादन करतो भीमराव माझा, अभिवादन करतो भीमराव माझा, अन झाला बघा तो विद्येचा राजा। अभिवादन करतो भीमराव माझा, झाला बघा तो विद्येचा राजा। तिथेच त्यांनी रुकवली। अय्यो, नंग्या तलवारी घेऊन जेव्हा महार आले होते, नंग्या तलवारी घेऊन जेव्हा महार आले होते, बाजीरावाच्याही अंगावरती थरार आले होते। त्या सीतनाकाचे रौद्र रूप पाहून विजय बाजीरावासहित सारे पेशवे फरार झाले होते। शेवटी या मुलगा प्रीतम लिहितो काय, तेव्हा
तेव्हा जातीवाद्यांनी छळले आम्हा जातीवाद्यांनी छळले आम्हा पण जाग नाही आली तरीही तुम्हा तेव्हा जातीवाद्यांनी छळले आम्हा तेव्हा जातीवाद्यांनी छळले भाई मनुवादियों से पंगा खुलेआम लिया है से पंगा खुलेआम लिया है शनि वालों से पंगा खुलेआम लिया है अरे इन महारों ने काटने का काम किया है महारों ने काटने का काम किया है मनुवादियों से पंगा खुलेआम लिया है मनुवादियों से पंगा खुलेआम लिया है और इन महारों ने काटने का काम किया है हेलो किराने वाले भैया भैया आज तुम ज्यादा कमाएंगे नहीं, जरा सा तुम बंद करे तो हमारे जो दर्शक है वो बैठेंगे, हमारे टाइगर बैठेंगे, हमारे बहन भैया खड़े हैं वहाँ पे। हाँ तुम बंद करो और निकल जाओ, कार्यक्रम चालू है, हम तुम कार्यक्रम को डिस्टर्ब कर रहे हैं। हम तुम्हारे साथ है, तुम हमारे साथ रहो, योगदान दो शांतता का। लो बंद करो भैया जल्दी। और वहां से जो टू व्हीलर है वाघमारे भाई खास करता आणि इंग्लिश साहेब तिथं बसू नका, फक्त ते हटा, तुम्ही आमच्यासाठी बसलेले आहात ते ध्यानात ठेवा। ते टू व्हीलर जे आहेत ते हटू द्या, आमच्या बहीण बाळ्या उभ्या आहेत ते तशी बरं। नंतर मग किशोर कांबळे कसं आहे तुम्हाला माहित आहे योग्य। हॅलो हॅलो जे शांततेचं सहकार्य असू द्या दादा, आजच्या दिवस बंद घेऊन ठेवा, काही विषय नाही, रोजच कमावून राहिले तुम्ही। शनि वालों से पंगा खुलेआम लिया है मनुवादियों से पंगा खुलेआम लिया है इन महारों ने काटने का काम किया है। साउंड बढ़ा दो भाई, ढोलक तबला। भाई एवढे दुःख सहन केले आम्ही, सावली पडली तरी विंटाळ व्हायचा, चुकून मंदिराची पायरी चढली तरी एकदा विंटाळ व्हायचा, परंतु तीच आग मनात घेऊन तो 500 महार घेऊन तो सिद्धनाथ रणात उतरला आणि मग इकडे 500 आणि तिकडे किती। क्या बात है, क्या जोश है मेरी माता बहिणो, बोला ना, फुकटचं खाऊ आता थकल्यात हे हप्ते तर येऊन राहिले तुम्हाला, व्हावा 1500 रुपये बोलत जा। 28 किती होते आणि इकडे किती होते पण आता काय माहित एवढा लाचार कसा झाला हा महार हे समजत नाही। मनुवाद्याचे पाय चाटू लाचार झाला का?
किती होते 500 वर्षेस मागचे झोपले का 28,000 आणि हे फक्त 500 म्हणजे किती भयंकर रूप असेल बाबा या 500 मारायचं तकलीफों के मारे शूद्र जाति में सड़े थे तकलीफों के मारे शूद्र जाति में सड़े थे और ये बदले की भावना से शरीर जुड़े थे बदले की भावना तकलीफों के मारे शूद्र जाति में सड़े थे तकलीफों के मारे शूद्र जाति में सड़े थे और ये बदले की भावना से शेरे नर जुड़े थे हिमालय गिरीश का सुनेगा गाना ले बेटा कितने थे फुकट ऐकू नका जरा इसको बोलते ओरिजिनल क्या बात आहे या ओरिजिनल महार माया काका नाव काय तुमचं संगबालजी खंडारे अजूनही म्हटलं त्या काळी 56 कापले माया काका कमसे कम आता 75 तरी कापण काका फक्त 90 साठी मटणाच्या पोटीसाठी आपलं मत विकू नका मला माहिती आहे तुम्ही स्वाभिमानी आहे काकासाठी जोरदार काढा जाऊ दे ले बेटा फिर किती 28,000 वर्षेस तकलीफों के मारे शूद्र जाति में सड़े थे तकलीफों के मारे शूद्र जाति में सड़े थे और ये बदले की भावना से शेरे नर जुड़े थे बदले की भावना से शेरे नर जुड़े थे और भाई 28,000 पेशवा सामने खड़े थे 28,000 पेशवा सामने खड़े थे 28,000 पेशवा आगे खड़े थे 28,000 पेशवा सामने खड़े थे ये 500 के 500 उनके टूट ही पड़े थे भिंगी के विचारों से आबाद होना जरूरी है भिंगी के विचारों से आबाद होना जरूरी है आंखों में क्रांति की आग होना जरूरी है फकत नाम के जयभीम वालों से विजय परिवर्तन नहीं होगा अरे 1818 वाला सिद्धनाथ होना जरूरी है संतोष दादा वानवडे यांच्या वतीने 100 रुपये मिळाले त्यांचं म्हणणं काय शूद्र म्हणून हिलवलं आम्हाला 28,000 पेशवा आगे खड़े थे 28,000 पेशवा आगे खड़े थे 28,000 पेशवा आगे खड़े थे 28,000 पेशवा सामने खड़े थे ले बेटा ये 500 के 500 उन पे टूट ही पड़े थे आज सरकार जाऊ द्या शांत राहा त्याला बाजूला करा किशोर मामा काही विषय नाही एन्जॉय करून राहिले करू दे त्यांना एन्जॉय करणे काही नाही बिलकुल और किशोर मामा कांबळे यांच्या वतीनं मला इथपर्यंत बोलवलं नागपूरवरून मामासाठी जोरदार तळा होऊन जाऊ द्या एवढा मोठा तुम्हाला कार्यक्रम आवडून राहिला ना आता तर सुरुवात झाली अजून इसके बाद भी ऐसा खुंकार गाना सुनाऊंगा भाऊ ठीक आहे चालो ओके मामा गाडी काढून घे फक्त ती गाडीवर चढायला लोक पडा नाही खांद आम्हाला लढा लागते पडा लागत नाही जाईन कुमार
काय म्हणतात ये आज भामटे म्हणतात 2 रुपये किलो के चावल खाते बोलते ये कंट्रोल चे बीपीएल 2 किलो रुपये की चावल खाते बोले ये अरे भाड खाणवांनो आमच्याच मतावर राज्य करता आणि आमच्याच बापाच्या कायद्याला शिकवता का बे तुम्ही भामट्यांनो चोट्यांनो डिस्टर्ब मत करो यार प्लीज एक बार वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष महागाव अंकुश दादा ना अंकुश भाऊ भोकरे साहेब यांच्यातर्फे 200 रुपये मिळाले धन्यवाद त्यांचं सुद्धा म्हणणं आहे कार्यकर्ते उतरा रे जा देवा जा लवकर काढ गाडी हाँ भाऊ 2 रुपए किलो के चावल खाते बोले ये हरामखोर साले लेकिन उन लोगों को मेरा कहना है पर निकल आए तो दुश्मनों को छाटते हैं पर निकल आए तो दुश्मनों को हम छाटते हैं प्रणय सतलज की बात हम सपने में भी ना काटते हैं अरे ये 2 रुपए किलो के चावल तो छोड़ो सतलज हम भोजन दान में भी बासमती चावल बांटते हैं 28,000 पेशवा आगे खड़े थे 28,000 पेशवा सामने खड़े थे संगीता भाई ये 500 के 500 पे टूट ही पड़े थे कभी कभी पीछे ना हटने का नाम लिया है पीछे ना हटने नाम लिया है पीछे ना हटने का नाम लिया है कभी पीछे ना हटने का नाम लिया है और इन महारों ने काटने का काम किया है